हळद कशी काढतात साफ करूचा काम चालू आहे बघा. याचा कोमांचा धादा व्हायचा कोयता घेऊन सासू पुष्पाची आणि पुष्पा बघा दोघा जण काम करतात हळदीचा. हळद तुमका म्हणा गेली आहे पाटी उद्योग मॉप त्यांच्या. आता ही खणून झाल्यावर उकडणार कधी साफ करून झाल्यावर ती हा असं असतं. बायकाने उकडायची नाही बापियाने उकडायची आणि बारीक बायकाने करायची. मस्त काम या उलट म्हणून मी लाईत नाही त्याचं कारण का माका सगळा करूचा लागणार. मग आता एवढ्या कारखाना बिरखान्यातली हळद असतं ती का बापिये दुईत नाही आधी माकाच कळत नाही. उकडीत बापये उकडीत रवले नाही काय माका सांग. माका वाटतं धुवूनच चाचाईत असते आपली म्हणून काम कष्ट करतो आपल्या किनीला करतो म्हणजे मग विकूचीचा ही काय आपणाक ठेवूच्या ही विकूचीचा फुकट वाटीत असशील तर सांग मी आता सांगते बाबा घेऊन जावा म्हणून. तर अशा प्रकारे आम्ही बघा किती साफ केले. एवढं ओकडे नंदनची आजी तकडे होती ताकद तकडे ढीग होतो तो बघा एवढं साफ करून एवढी हळद झालेली आहे. तुमका हवे असल्यास फुकट नेऊ शकतास मी काम केल्याबद्दलची. तू कमेंट आयुष्यात वाचतस तरी कितीशे वाचलं वाचतोय पण तसा गेल्यावर ते दिसत नाही. दररोज सबस्क्राईब करूचा नसता रे रामा. एकदा केलंस की झाला. सगळ्यांका सबस्क्राईब करतच वाटतं. तुमचे कोणाचे चॅनल असतील तर हे का सांगा या सबस्क्राईब करीत असता सगळ्यांका. ओको मोबाईल भरून टाकलाय ना तिने. तुका त्या दिवशी अमेरिकेत ना एका पोरीन फोन केलाय. तुझ्या फोन नंबर माका केलाय फोन. पुष्पाताई कशी आहे. पुष्पा हाय बरी आहे मरते इकडे हळदीत. इथे काय काम करत नाहीये मोबाईल घेतल्यापासून कामाचा सगळा कुळक्ष केलाय. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नवे कोरे भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर कसे काय मंडळी, सगळे मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आपल्या कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर मंडळी आता चाललं आहे बऱ्याच दिवसांनी पुष्पाकडे. तसाही पुष्पाकडे असता पण आज बऱ्याच दिवसांनी पुष्पाच्या घराकडे जाऊचा पुण्या पुष्पाच्या. तर चला बघूया पुष्पाची काय खबरबात बघूया काय करतात. आणि बरेच दिवस आमचे व्हिडिओ बघितलात नसेल, काही जणांका दिसत नाहीत काय माहिती. बरेच दररोज तर व्हिडिओ असतात, फक्त 1-2 दिवस गॅप असलो तर एडिट करू वेळ मिळाला नसत तर येत नाही, नाहीतर दररोज व्हिडिओ असतात. तर मंडळी चला जाऊया पुणग्याकडे जाऊचा. पुणग्या नाही घरात पण पुष्पा असताना. तर चला. तर आत्ताचं वातावरण आहे बघा, पाटाचं पाणी आहे. पुष्पा सकाळीच कपडे धुवून गेलेला दिसता नाही बघा. आणि आपली गाय तकडे बागेत लावलेली आहे वरती. पक्ष्यांचे आवाज बघा. चानी चानी खारुताई. बघ काय चोर पावलाने मी कधी येऊ शकते तुका कळणार पण नाही. काही नाही असं चिरलंय. कारखाना बघूया म्हटलं हळदीचं कितपत चालू आहे तुमचं. हे बघा हळदीचे कांदे कॉम लावून ठेवूचे असतात. ही हळद कशी काढतात साफ करूचा काम चालू आहे बघा. याचा कोमांचा धादा व्हायचा कोयता घेऊन आणि लावायचा. सासू पुष्पाची आणि पुष्पा बघा दोघा जण काम करतात हळदीचा.
मस्तपैकी हे बघा हळदीचं काम चालू आहे साफसफाई करण्याचा. हळद तुमका म्हणा गेली आहे पाटी उद्योग मॉप त्यांच्या पासा कोपरे लावलेलास काय सांगत नाही. नाही तर किती होते पाचा होते तो एक नी तो काय पासाच होते. पासा म्हणजे तरी हे असते ते मग हे दोन म्हटलं वरणाचं दिसा भरपूर लावलेली 4-5. दिसत एका डबल्यात पाचा नव्हतं काय सांगत. एका कोपऱ्यात एक हे आता शेण लावून ठेवचा ना हे कोंबांका शेण लावून ठेवायचा आणि मग हे पुन्हा रुजत घालायचे. व्याप मॉप होत हळदीच्या पाठी. लोकांनी गेल्या वर्षात घेतलेली सपली नसत त्यांची अजून. कापू कोई 2 महिने सुकू कोई 2 महिने आता सुकूची लागणार आहे. तेल टाकून ठेवले काय मग लावूक नेऊ कवी मॉपच या पोत झोडू कोई ती दांड्यात झोड होती का असं वायनात कुठीत ना पहिली. लाईनात कुठे कुठे वंते घालून झोडी ती आत्ताचे मशनी इलेत असं काय तर तसंच करतात गरगंटी इलेत त्याच्यात लावली की झाला. करला तर आमच्या टायमा कशी नाही आम्ही शाप बारीक करून जोडी होतो. डोळ्यांची म्हातारी काही गेली. असंच रे घरातच आत्ता आजच घेतलाशी दिसतं माका वाटतं. आज आम्ही आज त्याला परवा चोरी रोज मी वाईट केली ते आता धुवची लागता ही माती नाही का धुणार कधी. भूत उकडतं ना ढीक बघा हळदी चुके बुडू अजून काढूचो मॉपच काही ते कांदे खायचे तरी खराब झालेले दिसतात. माहिती का जुने आहेत ते खराब नाही ते जुने कांदे गो ह्याच्यातली काढूची नाही हा. काढूची अरे ते आडायला कापू काही कापतं ही ताडान कापूचा हातान नाही मोडत. मोडला मोडतो नाही मोडत हातात काय मोडतं परत लागवड चालू करा आता लगेच लागू ठेवा. म्हणजे परत मे महिन्यात अगत काढू को पाणी फक्त हव्या भरपूर. त्यातला विनू इलो की का अकडनं येणार होतं अकडनं तुका दिसणार होतं पटकन. हयसून बघलायच ना काय बघते तू अकडचा दरवाजा बंद होतो म्हणून मी असं गोल फिराय. लोकांनी सत्संग पडता दांड्यान जोडायचं कोणतं नाही ती लोकी देखा. नंदन सांग नंदन आज शाळेत गेलो ना काय तर पडता मोवर तो थेंब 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 अगो कार ती कार पडली आहे ती बघ कलमानवर पाणी दोनदा मारलास तरी पडली. मी मारू का तू? तीनदा मग आणखी 4-5 वेळा मारू काय होता. मी एकदा पण नाही मारलंय. हान बघू हळद तकडचं कांदो हे बघा हळदीच्या कांद्या घे एका कांद्या कशी हळद दार परत नजर लागत. पुष्पाच्या भाषेत दाखवू नको तू नजर लागत. हे बघा आता ही खणून झाल्यावर उकडणार कधी साफ करून झाल्यावर ती हां हा रामा बायका नाही उकडी असं असतं बायकाने उकडायची नाही बापियाने उकडायची. ओके आणि बारीक बायकानी करायची. मस्त हा काम या उलट. म्हणून मी लाईत नाही त्याचं कारण त्या माका सगळा करूचा लागणार. हुशार बघा हळद ही आता घ्यायची पुन्हा साफ करून झाल्यावर ती उकडायची त्याच्यानंतर बारीक करायची परत सुकवायची आणि मग द्यायची ना. अशी मोठी प्रोसेस आहे हळदीची. मेन काम पुष्पाकडे दिलेलं आहे बघा. माझ्याकडे नाही. परत एका पाटात नेऊन धुवू कवी धुवची आहे माती सगळी जाऊ कवी ना. वापस याचे प्रोसेस आहेत हळदीची. त्याच्यापेक्षा एवढे जेवण करतात त्याच्यापेक्षा अख्ख्या पाळकूट डाळीत आणि बुतुरट टाकायचं. एक मस्त आयडिया होती. एवढी त्याची पावडरी बनवा या करा.
अशोकाबाची भरपूर असता ना, यंदा कमी असतं. एक वर्ष तर ढीग होतो. मास काय हळदी कुंक आमचं वाडे मांडावर आहे. आपल्याकडे आणि वाणी आंबे आमच्या गावात मोफच जाताच्या गावात आजच तीन तर स्पीकर नाही तर तेवढा तो संध्याकाळ दुपारी लागतो रे. म्हणजे आज तुझी मजाच माझ्या घरी नवीन दुसरी साडी काढून झाली पुन्हा. मजा कर मग जेवण कर. साडी बदलायची. मग आज आधी हळदी कुंकात काल आधी काय भेटला तसा काल साबण अकडे करतात. भांड्यांचं भांड्यांचं साबण डबू मजाच आहे तुझी. मज्जा. कोण इल्लो माशावालं आज माशावाली इली नाही ती. येस तरी अन्नाची बायकोच तरी. ती तेवढं काम करीत. बोंबीला पुढे कपटाचीच बंद झाली. काय म्हटलं कांदे कांदे काय करूचे असे टाकायचे साला काढायचे मशीन मध्ये काढा ते वॉशिंग मशीन मध्ये टाकूया त्यांना धुवून आणि आणतोय मी. कायलँड नेतोय वॉशिंग मशीन मध्ये टाकते आणि आणतोय पटापट. चिमणे बघ पाण्याचं मोठं भांडा भरून ठेवायचा बाहेर मॉप येते बघ. अरे ह्या चिकटलेला नाही त्याचाच कशी लागली ना हळद आल्यासारख्या वाटता ना एकदम आला वसत लागता ना. होय गे आला असा असा असं असता असता पण ते आले कांदो काय आल्या कांदे नाही आहेत. आला आलाच असता आला आलाचा माका ती कांद्याचं आव्हान आणून लावूचा नर्सरीत नाही आहे कोणी. एका कोपऱ्यात कांदो लावचो. हॅलो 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 काय हा अरे काय नाही तो फोन द्यायचे फोनाक डॉक्टरकडे घेऊन गेलं. तो लागलो का बघ भारी हुशार. तुमचं लागत नाही हा. त्याच्यावर लागतो चल गो नंतर करते मी आहे ह्याच्यात दाढ काढून गेलं. नाही रे ते खुबड्या डॉक्टर मोबाईल का डॉक्टर धड बोलताना काय तर कळत नाही. हा ह्याच्याकडे गेलं त्या गजाकडे. हा हा म्हणजे आज शाळेत दांडी शाळेत सुट्टी आहे आमका कसली गो 2 दिवस एक परत ना बाकी त्यांचे यस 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 टेम्पो यस यस चल चालत चल. घे म्हातारे घे म्हातारे होय काय करतो काय हो अय्ये अय्ये वाळात ना उडी मारून भाजी घालच नाही मुळ्याची भाजी घाल. काल नातीचो बड्डे केला आमका काय बोलावलंच ना सांगते काय हे बियाणं वेगळं आहे बघ. जिलेबी सारखी आला पिवळी जिलेबी आणि भगवी जिलेबी ही भगवी हळद. कलर घालूची गरज नाही जिलेबी हीच घेऊन घालायची बुधूर. तो बघू त्याच्या टप ठेव मोठं पक्षी किती येते ते कळला. पक्षी बघ 2 मिनिटात झाली साप बघ मी किती केवढं ढीग होतो बघ. तूच केलं नाही सांग किती वेळात किती केलं ती बघ. काय सांगा नको. हळदी कुंकाची लिस्ट काढून ठेवायची आज खायचा बाबा उद्या खायचा. आमंत्रण येणार कसं झालं. प्रत्येक लाईनीत साडी लावायची साडी लाईनीत लावून ठेवायची. हा जांभळ्या कलरची साडीवर एक रील बनवायची हळदी कुंकावर. स्क्रिप्ट आठवत नाही ना माका शूटिंग करू कोणतरी हवं मग बरोबर वाटतं.
तर मंडळी बघा चहा हळद काम मॉप केलंय ना त्यामुळे चाय दिलाय ना ती आणि काय तर हंता काढता बाहेर क्या लेके आई बंगाली खाजा तुका लोक विचारित होती मुनग्याच्या यात्रेक पुष्पाताई कुठे गमली नाही ती म्हटलं VIP माणूस आहे ती अशी येत नाही यात्रेंका ती कसं आरामात दर्शन लागतं आता खयची आहे खयच्या इष्ट आहे याच्यावर बघतं यूट्यूबवर बघतं की युट्यूब हम्म. एकदा बघलंस की दररोजच्या दररोज येतात एपिसोड लाईक करून ठेवायचं. काय करून लाईक लाईक करून ठेवून येत नाही ते सबस्क्राईब ताच बघूचा मका काय समजता त्याच्यात युट्यूब लॉग दाखवून करून त्याच्यात लॉक नाही दाखी लॉक तुझा दिसतच नाही काय त्या चल मका दिसून कळालं लॉक तुझं लाईक खायचा तर दाख नशीब तेवढं तरी कोणी तर दाखवलं ना म्हणजे माका काय कळत नाही की सगळ्यांका लाईक करीत जात अरे भारीच मग तू म्हणजे माका आवडता दादा तेवढ्यांका सगळ्यांका लाईक कमळीची मालिका सावलीची मालिका अनलाईक पण आहे त्याच्यात काय टेंगू दाखवूचा खालचा असा आवडता तुका कमेंट कोणी वाईट केल्यान की त्याका तशी ह्या करायचं तर मला नाव नाही जात वेगळंच नाव जातं ना तुझं जा त्या मालिका बघण्यापेक्षा काहीतरी काम कर जा साडी एक इस्त्री मारून ठेव संध्याकाळी तुका जाऊ झाला कशा येस ती आमची साडी केलेली जा साफ करती मोपा बघ मी इले पण ढीक कमी झालो हो नाही काय सांग किती होतो थोडीशी केलं 2 किलो साफ करण्या इतपत हो, साफ 2 केलं नाही खरा सांगायचं 2 किलो कशी त्या मुंडळ्यांचा कट मुंडळ्यांचा कट सांग हे मुंडळे हे पुन्हा लावूचे असतात पुन्हा शेणात घालून आधी सुका खायचे येत ना शेणात घालून मग लावूचे असतात प्रक्रिया मोप हळदीची खाल्यासारखी वाटतं ती कवटी चाप्याची कलमा बघा भरलेली होती घेवडं मोपच धरलो अगो जागाच शोधून भारी घातलास आणि इकडे काळी मिरी बघा ही बघा काळी मिरी आपली मिरी काळी मिरी आणि हो कलमाचो मोहर हो बघा एक अजून ह्याच येऊचा अकडे तोपर्यंत परत झाडा बघूया व्हायची मस्त मस्त बांधल्यापासून अकडे फेरीच मारलेली नाही चानिये मॉप हो त्यांच्याकडे ही पांढरीच शेवती आहे ती कट करून लावलेली आहे होय ना मग चे गो ही पांढरीचा तू काय शिकवतेल आणि या दालचिनीचं झाड आहे दालचिनी वास भारी येतं अजून काही कणीत लागलेली दिसत नाही हा पाणी मारून झालं 3-4 वेळा मोर बघा कसं होईल तुका लिवल्यान काय सांग ना कमेंट लखने काढतस म्हणून मी कमेंट नाही वाचले कमेंट तू व्हिडिओ बघितला तू कमेंट आयुष्यात वाचतस तरी वाचताय कितीशे वाचलं वाचतोय पण तसा साईज गेल्यावर ते दिसत नाही दररोज सबस्क्राईब करूचा नसता रे रामा एकदा केलंस की झाला मग दररोज करतो तू नाही रे बाबा सबस्क्राईब करूचा नाही ता दाखवते तुका खयच्यात जातं ती हाईडमध्ये ते लाईक करू गेलास की खाली येताला आता हा. काय झालं ता दाबू गेला दररोज दाबूचा असता कोणी सांगले दररोज नाही आज दाबले तर दिसलाच नाही कमेंट छे काय रे बाबा दे तुझा मोबाईल मी दाखवतोय काय असतं ते कमेंट कमेंट मला कळले रे मी काय? वाचित नाही की काय कळले आधी मोबाईल मध्ये मध्ये स्विच ऑफ होता बॅटरी लो होता काय समजत नाही बॅटरी नवीन टाकू झाली तुका विनून नवीन घालून दिले व्हिडिओ लॉग दाखवता चल तुझं दाखवतो ना नको लॉग नको दाखव थोडे दे जर गेला तुझा लॉक
सगळ्यांका सबस्क्राईब करतच वाटतं. आज व्हिडिओ बघायला मजा आली कारण पुष्पाताई बाजारात भाजी विकायला आली, आनंदात दिसत होती. बऱ्याच जणांनी कमेंट केल्याने की बाबलो भाजी स्वस्त विकत होतो, तर त्याचं कारण वेगळा होता. या मला मातीत काय मोबाईल ठेवलं. तर 10 रुपयाने विकूचं कारण मरणाची भाजी होती, भरपूर भाजी होती आणि सगळीच लोक 20 रुपयाने विकत होती माणसं. त्यामुळे आपण डोक्यात चालवलं घरात एवढी भाजी काढलेली पाठी नेण्यापेक्षा आपली स्वतःची भाजी आहे 10 रुपयाने कपली तरी काही करायचं माहित नाही. लॉस. तू मेल्या हसतच राहा. त्यांका तर कमेंट करू काय तर माका माहिती होता काय ती घराकडे काय पाठी आणणार होतं. बाजारात 20 ने भाजी होती आणि तुला घाई म्हणून 10 रुपये नाही. तू हसतच राहा. तसं काय नव्हतं. 10 रुपयाने विकूचं कारण की मरणाची भाजी आमची असतात भाजी तशी खराब बाजारात झाली मुळ्याची, म्हणून ती. आणि आमची शेवटची भाजी होती त्यामुळे 10 रुपये कमी गेले म्हणून काही एक फरक पडत नाही. मजा येते. घराकडे नेऊन ती आणून ताकद बावणार होती भाजी, बावणार नसती एवढी भाजी खाणार कोण. भारी पुष्पा. मग त्याच्यापेक्षा 10 रुपयाने लोकांनी खाल्यानी ना आस्वाद मांडल्यानी भरपूर झाला. वाळावरची म्हातारी किती. व्हाळावरची म्हातारी डोहाळ्यांच्या घराकडे गेल्या म्हणून सांग. मुंबईत 30 रुपयाने एक शेंग देतात. अय आमच्याकडे 30 25 घेत नव्हती. 30 काही मोठे शेंगे होते ना ते 25 तिचे 2-3 जुडिये खपले. 2-3 नाही सगळेच चपले तिचे. ना 2 जुडिये उरलेले. चपले मी बघले. 22 घेत होती ती. देत होती नको आली. ते पुष्पा किती मोहर खालचो खाऊ चिमणे बघितले इले. अगं चिमणे नाही, वेगळी पक्षी आहेत ते कसे तरी. चिमणे वेगळी असतात का असे कशी मोठ्या ह्याच्यात जाऊन बघूचे लागतात आणि आमका हयच्या दिसतात. हे का करा महत्व पैसे देऊन बघूचे लागतात. आमका हे असेच बघूक मिळतात. ते बघा झालं असता एवढ्यात काम. राप्यासारख्या काय करतं कधीतरी काम कर. मनापासून काम खायचं करतस तू सांग. खायचं मनापासून तुझा काम खायचा मोबाईल बघणे तो सगळ्यांचं थांबवणार. कोण नाही बघित सगळी बघ. मग तू काय करतो. तुझं बाबा काम करूया. मनापासून तुझा काम खायचा मी एकच सांगू शकतोय. कसला सांग. तुका माहिती गोटो झाडणे. नाही हे तर सुळसुळत. असं करा की झाला. किती वेळ जाता शिस्तीत करीत नाही. म्हणून एवढी साफ झाली पटापट. एकदाच आहे ना याच्या तुका त्या दिवशी अमेरिकेत एका पोरीन फोन केलाय. अमेरिकेमध्ये तुझ्या फोन नंबर माका केलाय फोन. पुष्पाताई कशी आहे. हाय बरी पुष्पा हाय बरी आहे. मरते इकडे हळदीत. ता तुका आवड घेताना माहिती आहे मालवणी आवडतो. ता पोरग्या होता माहिती आहे. रील येत नव्हतं. पण त्या व्हिडिओ तरी बघला असशील का. नाही तो काही तो व्हिडिओच नाही बघ. अरे रामा रील तरी बघितलं असतो. मी काय बघितलं असान पण त्या माझ्या लक्षात पण नाही. त्याच्या बहिणीने केलं. पुष्पाताई कशी आहे. पुष्पाताई म्हटलं मस्त मजेत आहे. इथे काय काम करत नाही आहे. मोबाईल घेतल्यापासून कामाचा सगळा कुळक्षा केला आहे. कामाशिरा पडली आहे त्याच्या मोबाईल घेतल्यापासून. काय सांगा आयुष्यात तू काय करू शकतस तेवढा मला फक्त तू सांग. सांगा वाद घाल नको. तू जाणी वाद हय. तू सांग मी आयुष्यात ह्या चांगला काम करू शकतोय. हा बा हाताची बोटं कशी असतात. 1 2 3 4 मधला बोट बारक्या इलत नाही आहे बघा अजून तेवढंच राहुलं. आयुष्यात कुठचं काम करू शकतेस. कुठचंच नाही. जा घेऊन सांग तू कोणची बैल टाकून काय करशील. समजा तुका आता मी एक काम चांगलं आहे तो करू शकतस. नाही जा न सांग जा. वाद घालीत राहू कोण. वाद मी घालीतच नाही तूच घालत. रंगा किलो शेवट का कंदी लिहिणारे कंदी ना. होय कणगे तरी बघ शोध बुतूर मी तरी नेते उकडू होते त्याच्यात. तीच गावली बघ असतील 10 गावली मॉप झाले. मग संध्याकाळचं काम झालं. कंदी मध्ये एकच काय काढतं पटापट
मी होते म्हणून आता पुन्हा काढूक बसले नाही तर तू आता मोबाईल बघणार होता. मालिका रवली आहे ती खयची रवली मालिका बरोबर खयची मालिका रवली आहे मालिका ते बघू का झाली गावातली कशा का येतच नाही. पण शेवटी तू BSNL वाल्यांची आरड करून जिओचं कार्ड घेतलं सहज. मी जिओ केलं BSNL पण शेवटी जिओवरच इल्लं असतं. आधी मग एका प्रश्न विचारा एवढ्या मोठ्या मोमटान सांगल्यान तुमका आपला BSNL हाता बरा आपण आता जिओचा वापरता. किती कोळ्यात काढलं व लोकांका सांगा नको. कसे सांगा नको कसे तुझी BSNL वापरूची नाही. BSNL लाईट गेली की BSNLचा जाता बंगलाता. तर अशा प्रकारे आम्ही बघा किती साफ केले. एवढं अकडे नंदनची आजी तकडे होती ताकद तकडे ढीग होतो. तो बघा एवढं साफ करून एवढी हळद झालेली आहे बघ. तुमका हवे असल्यास फुकट नेऊ शकतास. मी काम केल्याबद्दलची तुझं काम करते वाजी 10 रुपये निघ. काय करूच्या ठेवून जाऊन देत पाहिजे लोकांका खाऊन दे तरी त्यांच्या पोटात आधार लागलो ना बरा वाटला माका. माझे 10 रुपयान का इकाना गेली ते का महत्व. आनंदात बिचाऱ्याने खाल्यानी काय ते बाबल्याचं नाव काढून तरी खाल्यानी. वा बाबल्यानं 10 रुपयान भाजी दिल्या ना. एक बाई तर 7-8 जुडिये खेपेनच घेऊन गेली. जा म्हटला ऐश करो तुम खाओ पिओ. 60 रुपये झाले. ज्या टायमाक पैसे कमावचे असतात त्या टायमाक बरोबर ती 20 रुपयानं चिकूची असतं. कोणतरी सांगलाय ना बाबल्यान भाजी कोपऱ्यात कशाक ठेवल्या ना तो आता पैसे कमावून मोकळं झालो. टाकतो 10,000 रुपये खर्च. किती टाकून टाक. मोठ्यानं काय तर बोल. हे याबा फुसफुस करता मधी मधी तर मागचा टाकू काय तुमचा उद्या. तुमका कळी लावू काय होय दी तकडे कोणचे कळीत लावले ऐता दी अकडे. मग आता एवढ्या कारखाना बिरखान्यातली हळद असतं ती काय बापिये दुईत नाही आधी माकाच कळत नाही. उकडीत बापये उकडीत रवले नाही काय माका सांग. माका माहित माका वाटतं धुवूनच चाचाईत असते. आपली म्हणून काम कष्ट करतो आपल्या निगा करतो म्हणजे इकडेवाले मग विकूचीचा ही काय आपणाक ठेवूच्या ही विकूचीचा. आपण माती फुकट वाटीत असशील तर सांग मी आता सांगते बाबा घेऊन जाऊ म्हणून. काय त्या निकोप निकोप हिचे शब्द मग कधी कळत नाही मधले मधले. म्हणजे धूप होई उकडू होई यस सुकवणं करू होई 2 महिने बरोबर आहे. म्हणजे अजून महिनो जाणार आहे हिच्यात. 2 महिने तरी सुकवलं. अरे बाप रे भाई त्याला घालते 2 महिने सुका कवे. साधारण मार्च महिनो उलटान जाईल. कांडाप काढू एप्रिलमध्ये होताला त्याचा. आपली म्हणून निगा करायची. पहिली वायनातच कुटीत ना. हो काय नसते एका मसाल्याला तेव्हा फुकयो करू. आम्ही बाबा असे ना आम्ही त्यावेळी बारीक करूच ना. त्यावेळी उजेड पाहिजे. म्हातारी ती येऊ काही होती जोगलवाडीतली वाईट मजा येणार होती डोळ्यांची. अगो हळदीचा लोणचा करतो. माका नाही माहिती. माका दिलेले नाही. तू हळदीचा लोणचाच करणे विक. एवढा काम उकडा बिकडा करण्यापेक्षा धुवायची घालायची फोडणे ता बघ टाकता कुळावल्यासारखे ता बघा. चला जातो अच्छा तो हम चलते बहुत काम किया है. एवढे ठेवून दे कांदो पुढ्यात टाकतं काही आणखी मी काढणार नाही. मी चाललंय तुझ्या टाकीत नाही मी माका घेतले तुका सांगायचं. त्याचा मरानच झाला. मी जायत नाही तोपर्यंत त्याला उठाक मिळणार नाही. मालिका लावूक मिळत नाही. आता माझी काय आणि तुमचे कोणाचे चॅनल असतील तर हे का सांगा या सबस्क्राईब करीत असता सगळ्यांका. ओको मोबाईल भरून टाकलाय ना तिने. त्या मोबाईल हँग होता. यस त्या हँग होण्या कारणीभूत सगळ्यांका सबस्क्राईब दररोज करता आणि बरं एक दिवस पण नाही दररोज सबस्क्राईब म्हणजे सबस्क्राईब केलेल्या अनसबस्क्राईब करतात. हा काय बघ तू कॅमेऱ्यात आपलो मॉब झालो व्हिडिओ. बाय बाय. थोडं डिलीट करून टाक त्याच्यावर. डिलीट मारले यायचा बाबा काय तर नाही तर मुद्दम तरी टाक नको बघा.
बघ काय त्या बघ आधीच बघ काय त्या होय तर होय म्हणून सांग. नको डिलीट कर थोडंसं. तर मंडळी चला अशा प्रकारे आता आपण जाऊया घराकडे. पुष्पाचं काम चालूच आहे. हळदी मोडूचा काय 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 मोठे पराक्रमच करता होय ते बघताच आज तुम्ही. चला